शिवसेना नेते संजय राऊत यांनी पत्रकार परिषदेत भाजप नेत्यांवर टीका केली। यावर नाना पटोले यांनी स्पष्टीकरण देत, आम्ही चुकीच्या भाषेचं कधीच समर्थन करत नाही, मात्र भाजपचे आसाम राज्याचे मुख्यमंत्री यांनी जी भाषा वापरली त्याचं भाजप समर्थन करत आहे। हिंसेचं काँग्रेस कधीच समर्थन करत नाही, मात्र आसामच्या मुख्यमंत्र्यांनी जी भाषा वापरली त्याचं काय, असा प्रश्न उपस्थित करत काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी भाजपवर निशाणा साधला। भाजपची परिस्थिती अशी आहे, खोटं बोला आणि रेटून बोला। आणि जे काही आता संजय राऊतांनी पुराव्यासहित जी काही माहिती दिलेली आहे, त्यांनी हे म्हणायला पाहिजे होतं की आम्ही या चौकशीच्या पुढे जायला तयार आहोत, पण ते त्या पद्धतीचं बोलणार नाही। कारण की केंद्रामध्ये ज्या ईडीचा आणि सीबीआयचा दुरुपयोग करण्याचं काम सातत्यानं चाललेलं आहे, ते त्यांना माहिती आहे की आमचं कोणीच बिघडवू शकत नाही। आणि म्हणून या पद्धतीचं वक्तव्य, ज्याला बेशरमीची हद म्हणतात, या पद्धतीचं वक्तव्य आता ते करतात आहेत। खरं तर भ्रष्टाचार झालेला आहे हे संजय राऊत जेव्हा सांगत असतील तर सांगा, त्यांनी चौकशीच्या पुढे जातो, आम्ही संजय राऊतांच्या बरोबर आहोत। आणि संजय राऊतांनी लावलेले आरोप राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी EOW च्या माध्यमातून त्यांनी हे सगळी चौकशी करावी आणि वस्तुस्थिती जनतेसमोर आणावी, ही मागणी काँग्रेसच्या वतीनं आम्ही मुख्यमंत्र्यांना करतो।